माईनं 2 लुगड्यावर वर्ष घातलं, सणाच्या दिवशी लुगडं नाही म्हणून माय घराच्या बाहेर सुद्धा निघली नाही. त्या माईचा विचार कोण करणार? फटकी बनेल पडलेले चित्र बघा. मग लक्षात येईल बापा आपल्या नशिबाला जी बोळ पडायचे होते ना, ती बापाच्या कपड्याला बोळ पडले. या गोष्टीचा विचार होणं सुद्धा गरजेचं आहे दादा. आणि आम्ही नाही या गोष्टीकडे लक्ष द्यायचं तर कोण लक्ष देणार आहे? श्रीमंती भरपूर झाली, पैसा भरपूर झाला म्हणजे काय माय बापापेक्षा मोठा होत नाही दादा. माणूस जरा विचार करा. मी काय सांगतोय माहित नाही, आता उद्या कथा संपल्याच्या नंतर आपली कधी भेट होईल, पण आम्हाला विसरला तरी चालेल. नक्की आम्हाला विसरून जाणं हा स्वभाव आहे. आम्हाला विसरला तरी चालेल, पण आमच्या विचारांना मात्र आयुष्यभर विसरू नका, एवढी विनंती आहे. हे विचार आयुष्यभर